सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारी बासुंदी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 लिटर मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचंही घेऊ शकता। काय मी सुकामेवा घेतलेला आहे, काजू असे छान कापून घेतलेले आहेत पातळ पातळ, पिस्त्याचे काप केलेले आहेत आणि हे चारोळे आहेत। हे 7-8 केशर काड्या घेतलेले आहेत, 4-5 हिरव्या वेलच्या मी साखरेमध्ये कुटून घेतलेल्या आहेत आणि हे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, वजनाने 100 ग्रॅम असेल। सर्वप्रथम आपल्याला जाड बुडाची आणि पसरट कढई घ्यायची आहे। ती गॅसवर ठेवलेली आहे मी, ती गरम झालेली आहे। आता त्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं आहे। असं केल्यामुळे काय होणार आहे, आपलं दूध खाली तळाला लागणार नाही। आता आपल्याला 1 लिटर घेतलेलं दूध टाकायचं आहे। पसरट कढई घेतल्यामुळे दूध लवकर आटले जाते। कढई आणि पळी चांगली धुवून घ्यायची आहे, म्हणजे दूध फाटणार नाही। आता दूध आपल्याला मंद आचेवरती उकळवून घ्यायचे आहे। 10-15 मिनिटं झालेली आहेत, दुधाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय। आता ही आलेली साई अशी बाजूला सारून घ्यायची आहे आणि दूध छान एकसारखं ढवळत राहायचं आहे। मध्यम गॅसवरती आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे। दूध आपलं आटतंय तोपर्यंत आपण केशर काड्या टाकायच्या आहेत, म्हणजे आपल्या दुधाला छान रंगही येईल। केशर काड्या टाकल्यामुळे आपल्या दुधाला किती छान रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता। 10-15 मिनिटं झालेले आहेत, मध्यम गॅसवरती मी हे दूध बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे। या स्टेजला तुम्ही कंडेन्स मिल्क, खवा किंवा मिल्क पावडर ही टाकू शकता, पण आज आपण हे पदार्थ न टाकताच फक्त दुधाची बासुंदी बनवणार आहोत। आता आपण घेतलेला सुकामेवा टाकायचा आहे। साखरही टाकायची आहे आणि ही वेलची पूड। सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आहे। साखर टाकल्यानंतरही थोडंसं दूध पातळ होतं, त्यामुळे आणखी 5 मिनिटं आपण याला उकळवून घ्यायचं आहे। साखर चांगली विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये। 5 मिनिटं झालेली आहेत, आपली साखर टाकलेली होती ती छान बऱ्यापैकी विरघळलेली आहे। आता आपण गॅस बंद करायचा आहे। आता जरी तुम्हाला ही पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर ती आणखीन दाट होते। आपली बासुंदी तयार आहे। तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा आणि कशी झालेली आहे ते मला कमेंट्स करून कळवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।